मौजेआगर ग्रामपंचायतीच्या बोंघळ कारभाराविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी कामगार सेलने ग्रामपंचायतीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे। ग्रामविकास अधिकारी बीबी सूर्यवंशी यांची तात्काळ हकालपट्टी करावी या मागणीसाठी हे आंदोलन असून या प्रश्नी शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आल्याची माहिती मुबीन मुल्ला आष्टेकर यांनी दिली। दरम्यान ग्रामविकास अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी संवाद साधून त्यांच्या मागणीचा विचार केला जाईल असे आश्वासन दिले। मात्र यापुढे ग्रामविकास अधिकारी सूर्यवंशी यांची हकालपट्टी करावी ही मागणी आंदोलकांची कायम असणार आहे। या मागणीसाठी यापुढे पंचायत समितीसमोर आंदोलन सुरू ठेवण्याचा पवित्रा असल्याचे मुल्ला आष्टेकर यांनी सांगितले। न्यू इंग्लिश स्कूल ते कब्रस्तान या रस्त्याच्या मधोमध असणारी मोरी विनाकारण अयोग्य बेकायदेशीर पद्धतीने बांधली आहे। या मोरीची असणारी पाईप ही 2 ते 2.5 फुटाने वर आहे। याची उंची रस्त्यापासून खूप वर आहे, त्यामुळे येथील नागरिकांना इजा करण्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे। याबाबत येथील नागरिकांनी 2 वेळा तक्रार देऊन देखील ग्रामविकास अधिकारी सूर्यवंशी हे कोणतेही कारवाई करत नाहीत अशी नागरिकांची तक्रार आहे। या कारभाराची चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करीत मुल्ला यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ठिय्या मारला होता। यावेळी गटविकास अधिकारी शंकर कवितके यांनी मध्यस्थी केल्यानंतर तात्पुरते मुल्ला यांनी आंदोलन स्थगित केले आहे।